पहिले सरन्यायाधीश येयले ते भारताचे CJI चीफ जस्टिस ऑफ इंडिया शरद बोबडे सर, त्यानंतर उदय ललित सरन्यायाधीश उदय ललित येयले, त्यानंतर हे तिसरे जे आज काल ज्यांनी शपथ घेतल्या हे गवई जे आता भारताचे 52वे सरन्यायाधीश म्हणून त्यांच्यानी कालच शपथ झालेलो असा। त्यांच्यानी सुद्धा 2 वर्षां पयलीं जगदंबा चामुंडेश्वरीचे दर्शन घेतले। त्यांची त्या देवीचेर असलेली श्रद्धा ही आमकां दिसून येता आणि जगदंबा चामुंडेश्वरी मंदिरात जे लोक कौल प्रसाद घेता एक लोकांचो एक साक्षात्कार असा की म्हणजे देवी चक्क भक्तांकडे उलयता आणि त्यांची जी इच्छा असता, त्यांची जी मनोकामना असता ती पूर्ण जाता। त्या खातीर मोठ्या प्रमाणात भक्तजन जगदंबा चामुंडेश्वरीच्या कौल घेतात। ते एक 4-5 वरां पयलीं आमकां त्यांचे PA बी फोन करून सांगतात की आज आमकां सर येवपाचो आसा। त्यानंतर आमी त्यांच्या स्वागता खातीर थंय उपस्थित रावता, त्यांचे स्वागत करता आणि ते येयल्लेले सरन्यायाधीश आणि जगदंबा चामुंडेश्वरीचे नाते हे म्हाका दिसता खंय तरी त्यांचे दृढ आसा, जेणे करून त्यांचे श्रद्धास्थान आसतले की अचानक मोठमोठे गायक कलाकार सुद्धा ते दर्शनाक येतात आणि मनोकामना ते आपली मागतात आणि त्यांची जगदंबा चामुंडेश्वरी त्यांना तथास्तु म्हणटा आसतली, त्यांना आशीर्वाद दिता आसतली। म्हणूनच त्यांचो संबंध हो दिवसान दिवस जगदंबा चामुंडेश्वरी दृढ जायत।